आग आपल्या हातात ठेवल्यामुळे महाराष्ट्राला सुद्धा कोणी हलवू शकत नाही। ही तुमची शिवसेना आहे। माझे शब्द बंदुकीच्या गोळीसारखे असतात। गेली बाळासाहेबांची अशी कितीतरी स्फूर्ती देणारी भाषणं आजही शिवसैनिकांना बळ देतात। याच बाळासाहेबांनी 19 जून 1966 ला शिवसेना पक्षाची स्थापना केली। रस्त्यावर उतरून मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारी शिवसेना अशी ओळख अल्पावधीत बनली। त्यानंतर कोकण आणि शिवसेना हे समीकरण बनलं। शिवसेना आज 57 वर्षांची झाली। 57 वर्षांच्या काळात या शिवसेनेनं अनेक चढउतार पाहिले, संघर्ष पाहिला, हळवे क्षण अनुभवले। विरोधी पक्षनेते पदापासून मुख्यमंत्री पद असा मोठा प्रवास या पक्षाचा आहे। गेल्या वर्षी झालेल्या शिवसेनेच्या इतिहासातल्या सर्वात मोठ्या बंडानं मात्र याच शिवसेना पक्षात मोठी फूट पाडली। शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त या सगळ्याचा आपण आढावा घेणार आहोत। नमस्कार, मी जुईली, मी भगवान शेळटे। आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। भगवानजी, मी तुमच्याकडे येते। आपण पाहिलं की शिवसेना ही रस्त्यावर उतरून सर्वसामान्यांसाठी, मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारी शिवसेना ही ओळख अल्पावधीत बनली। मुंबईतल्या प्रत्येक मराठी माणसासाठी या शिवसेनेनं लढा दिला। अनेक शिवसैनिकांनी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता फक्त आणि फक्त मराठी या मुद्द्यावर ही शिवसेना लढली। आज या पक्षात मोठी फूट पडली। मात्र या शिवसेनेचा स्थापना आणि त्याचा इतिहास हा फार मोठा आहे, मोठा इतिहास आहे। तर याबद्दल काय सांगाल? नक्की जुईली, पूर्वी महाराष्ट्र गुजरात एक राज्य होतं आणि भाषावर प्रांतरचनेनुसार ती लढाई झाली, संयुक्त महाराष्ट्राची लढाई। त्यानंतर आपल्याला 1960 मध्ये संयुक्त महाराष्ट्र झाला। मात्र जर मराठी प्रांत जरी झालेला असला तरी मुंबईमध्ये मराठी माणसांवरती कुठेतरी अन्याय होत होता। परप्रांतीयांचे लोंढे वाढत होते। साऊथ इंडियन लोक होती, त्यांचा भरणा कुठेतरी शासकीय नोकऱ्यांमध्ये होता आणि ही भावना कुठेतरी मराठी माणसाच्या मनात घुसमटत होती। आणि तेव्हा हीच कुठेतरी जी दुखरी नस आहे ती मला वाटतं प्रबोधनकर ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी ओळखली होती। आणि सातत्याने तेव्हा बाळासाहेब ठाकरे मार्मिकमध्ये लिहित होते की वाचा आणि थंड बसा, याला तुफान प्रतिसाद मिळत होता। लोक बाळासाहेब ठाकरेंच्या घरी येत होती आपली गाणी घेऊन। आणि हीच कुठेतरी भावना ओळखून त्यांचे वडील प्रबोधनकर ठाकरे बाळासाहेबांना म्हणाले होते, हे किती दिवस चालवणार, कुठेतरी पक्ष किंवा संघटना काढण्याचा प्रयत्न कर। सुरुवातीला बाळासाहेब ठाकरेला तयार नव्हते, मात्र जसा जसा लोकांचा मार्मिकच्या बाळासाहेबांच्या लेखनाला जसा प्रतिसाद मिळत होता, त्यानंतर कुठेतरी मला वाटतं बाळासाहेबांनी ठरवले की एक पक्ष स्थापन करायचं। आणि मला वाटतं ते शिवसेना जे नाव होतं ते प्रबोधनकर ठाकरेंनीच बाळासाहेबांना सुचवलं। आणि मला वाटतं शिवाजी तिथेच त्यांच्या दादरच्या राहत्या घरी एक 10-12 सहकारी घेऊन शिवसेनेची मला वाटतं स्थापना झाली। त्यांच्यात एक नाईक नावाचे गृहस्थ होते, त्यांनी कुठेतून बाजूच्या दुकानातनं एक नारळ आणला आणि तो मुहूर्तमेढ शिवसेनेची रुजवली। आणि खऱ्या अर्थाने शिवसेना हे 4 शब्द तदनंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पोचले आणि एक बाळासाहेबांचं नाव म्हणजे हिंदू हृदय सम्राट म्हणून जे नाव देशभर झालं, मला वाटतं ती स्थापना कुठे, तिची सुरुवात मला वाटतं ही मुंबईतनं झाली होती। नक्कीच त्यानंतरचा जो प्रवास सुरू झाला तो मराठी माणसाच्या हक्कासाठी म्हणून झालेला होता। तो प्रवास कसा काय सुरू झाला शिवसेना पक्ष म्हणून? कारण अगोदर ते फक्त लढा देत होते, लिहित होते, मात्र त्यानंतर पक्ष म्हणून जी सुरुवात होते ती कशा पद्धतीची आहे? नक्कीच जुईली, पक्ष म्हणून जी सुरुवात होती ती सुरुवातीला
बाळासाहेबांचं असं ध्येय होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. पण मुंबई होती, मुंबई महानगरपालिका ही कुठेतरी सोन्याची अंडी देणारी कोंबडी होती आणि सुरुवातीला मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य डाव्या पक्षांचा आणि काँग्रेसचा जास्त वर्चस्व होता आणि कुठेतरी बाळासाहेबांचं प्रस्थ हे मुंबई पुरतं सुरुवातीला होतं. आणि मला वाटतं 1969 मध्येच बाळासाहेबांना मोठं राजकारणामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या मध्ये मला वाटतं तब्बल 40 नगरसेवक निवडून आले होते आणि तिथून कुठेतरी हा प्रवास सुरू गेला, मोठ्या प्रमाणात सुरू झाला. आणि जी 1970 मध्ये मला वाटतं कम्युनिस्ट नेते कृष्णा देसाई यांच्या हत्येनंतर पोटनिवडणूक झाली होती आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये लालबाग परळमधून वामनराव महाडिक म्हणजे बाय इलेक्शनमध्ये शिवसेनेचा पहिला आमदार वामनराव महाडिक यांच्या रूपानं विधानसभेत गेला आणि तिथून खऱ्या अर्थाने मला वाटतं शिवसेनेची राजकीय वाटचाल आहे ती वाढत गेली असं महाराष्ट्रात मला असं वाटतंय. अनेक नेते या शिवसेनेत होते, महत्वाचे नेते होते. मग त्यांना घेऊन बाळासाहेबांनी सुरू केलेला पक्ष वाढीसाठी कशा पद्धतीनं त्यांनी रणनीती आखली होती? सुरुवातीच्या काळात जुईली म्हणते तसं वामनराव महाडिक असतील, मनोहर जोशी असतील, नारायण राणे असतील, जोशी असतील, मनोहर जोशींचे दुसरे सहकारी जोशी असतील, अशा अनेकांना घेऊन आणि सगळी माणसं होती. छगन भुजबळ असतील, रामदास कदम असतील, बरीच लोक होती आणि सगळी लोक जिथे जिथे अन्याय होत असेल तिथे तिथे त्या भागातली एक वजनदार सगळे ते माणसं होती. आणि अशा सर्वसामान्य लोकांना घेऊनच मला वाटतं बाळासाहेबांनी पक्ष वाढवत गेले. सुरुवातीला नाक्यावरती बाळासाहेबांच्या सभा होत होत्या. बऱ्याच वेळा बाळासाहेबांची जी आपण फोटो बघतो ते टॅक्सीवरती उभे राहून फोटो बघतो एखाद्या नाक्यात. मी महाराष्ट्र बाळासाहेबांनी त्यानंतर पिंजून काढला होता का महाराष्ट्र, आणि हे सगळं जे शिवसेना उभा राहण्यात मला वाटतं बाळासाहेबांनी जेवढं पिंजून काढला त्याचाच हात आणि जे प्रेम महाराष्ट्रातल्या जनतेनं बाळासाहेबांना दिलं त्यामुळे शिवसेना दिवसेंदिवस उभरत गेली असं मला वाटतं. मुंबईत मर्यादित असणारी शिवसेना त्यानंतर महाराष्ट्रभर ओळखली जाऊ लागली, त्याचा गवगवा होऊ लागला तो एका घटनेमुळे. आणि ती घटना म्हणजे शिवसेना पक्षासाठी महत्वाची ठरणारी होती, ती म्हणजे बाबरी मशीद पाडण्याची. मग त्यानंतर कशा पद्धतीनं शिवसेनेनं महाराष्ट्रभर पसरत गेली याविषयी काय सांगाल? नक्की जुईली, सुरुवातीला शिवसेनेचं ध्येय म्हणजे भाषेनुसार होतं की मराठीच्या मुद्द्यावरती शिवसेना लढत होती. पण एका ठराविक याच्यानंतर बाळासाहेबांना वाटलं असेल की फक्त मराठीचा मुद्दा घेऊन आपण राजकारणात यशस्वी होऊ शकत नाही. मला वाटतं त्याच्यानंतर प्रमोद महाजनांची आणि बाळासाहेबांची चर्चा झाली असेल आणि सुरुवातीला युतीची जी रणनीती होती ती मला वाटतं महाजन आणि बाळासाहेबांनी आखली. आणि तेव्हा मला वाटतं प्रमोद महाजनांनी बाळासाहेबांना सांगितलं होतं की फक्त हा मुद्दा इलेक्शनसाठी पुरेसा ठरणार नाही आपल्याला, त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा घेतला पाहिजे. मला वाटतं तेव्हापासून बाळासाहेबांनी प्रभावी हिंदुत्वाचा मुद्दा धरला आणि अख्ख्या महाराष्ट्रात शिवसेनेचं प्रस्थ वाढत गेला आणि त्यांचे आमदार खासदार निवडून यायला लागले. मला वाटतं कोकणात सुद्धा 1990-91च्या दरम्यान वामनराव महाडिकांनी इथले स्थानिक जे खासदार होते मधु दंड होते यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मला वाटतं मधु दंड होते त्यावेळी 3ऱ्या स्थानावरती फेकले गेले होते. म्हणजे त्यानंतर सुद्धा 90च्या दशकात सुद्धा कोकणात मध्ये शिवसेना रुजली नव्हती, पण ह्याला वामनराव महाडिकांना चांगली मते त्यावेळी मिळाली होती. अशा पद्धतीने महाराष्ट्रात एकंदरीत शिवसेनेची वाटचाल वाढत गेली आणि आता बऱ्यापैकी पाळंमुळं शिवसेनेची रुजलेली आहेत. तुम्ही आता कोकणचा उल्लेख केलेलाच आहे, तर कोकणकडे शिवसेना कशी काय वळाली, कशा पद्धतीनं कोकणात रुजण्यास सुरुवात झाली शिवसेना? मला वाटतं ते पहिल्या बाय इलेक्शनमध्ये मुंबईतल्या वामनराव महाडिक निवडून आले होते आमदार म्हणून. त्यानंतर बाळासाहेबांना वाटत गेलं की म्हणजे कोकणातल्या जनतेनं मला वाटतं सर्वात जास्त भरभरून कोणाला शिवसेनेला दिलं असेल तर कोकणी जनतेनं दिले. बहुसंख्य कोकणी माणूस हा मुंबईत स्थायिक आहे, नोकरी धंद्यांमध्ये अनेक गिरण्यांमध्ये बहुसंख्य कोकणी माणूस आहे. आणि जे खरे शिवसैनिक होते मला वाटतं बरेच तू नेते बघशील, नारायण राणे बघशील तू, वामनराव महाडिक बघशील, रामदास कदम असतील, म्हणजे जे जुने हार्डकोर कार्यकर्ते होते एकदम म्हणजे बाळासाहेबांसाठी काही करणारे, हे सगळे बहुसंख्य होते ते कोकणातले सगळे होते. आणि त्यामुळे कुठेतरी कोकणातनं शिवसेनेला भरभरून प्रेम मिळत गेलं. आणि आता तू आमदार बरोबर मुंबईतले नगरसेवक सुद्धा बसशील, नगरपालिकेतले ते बहुसंख्य नगरसेवक हे
कोकणातील आहेत. त्यामुळे शिवसेनेला कोकणाने भरभरून दिलं असं मला वाटतंय. त्यानंतर अनेक वेळा चर्चा होते ती उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनेचं पक्ष नेतृत्व येण्याची. तर त्याबद्दल सुद्धा अनेक किस्से सांगितले जातात. स्वतः उद्धव ठाकरेंचं नाव या पदासाठी म्हणून राज ठाकरेंनी सुचवलं होतं असं एका मुलाखतीत स्वतः बाळासाहेबांनी सांगितलं होतं. आणि त्यानंतर खरं तर उद्धव ठाकरे यांची राजकारणात एंट्री झाली आणि त्यानंतरच त्यांच्याकडे हे पक्षाचा जो काही कारभार असतो, धुरा असते ती त्यांच्याकडे आली होती असं म्हटलं जातं. तर तो काय किस्सा आहे आणि कशा पद्धतीनं उद्धव ठाकरे यांची राजकारणातली एंट्री आणि शिवसेनेतलं त्यांचं महत्व वाढत जाण्याचं कशा पद्धतीनं सुरुवात हो झाली? नक्कीच. बाळासाहेबांनी बरेचदा असं उल्लेख केलाय की मी उद्धवला तुमच्यावरती थोपवलं नाही. एका सभेमध्ये मला वाटतं ती महाबळेश्वर मध्ये झालेली सभा असेल आणि त्या सभेमध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचं नाव सुचवलं होतं आणि ते सर्वानुमते मान्य झालं असं त्यावेळी अशी स्टेटमेंट बाळासाहेबांनी दिली होती. त्याच्यानंतर बरेच वाद झाले. त्याच्यानंतर राज ठाकरे बाहेर पडले. मात्र बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची काम करण्याची जी कार्यपद्धती आहे ती पूर्णतः वेगळी आहे. बाळासाहेबांचा जो स्वभाव आहे तो एक घाव दोन तुकडे असा आहे. मात्र याच्या मला वाटतं पूर्ण उलट उद्धव ठाकरेंचा स्वभाव आहे. सुरुवातीला बरीच टीका केली गेली उद्धव ठाकरेंवरती की त्यांना ते फक्त फोटोग्राफी करू शकतात, पक्ष चालू शकत नाहीत. मात्र बाळासाहेबांनंतर सुद्धा अनेक मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी नेतृत्व केलं आणि सत्ता आहे ती टिकवणं हे उद्धव ठाकरेंना जमलंय. बाळासाहेबांच्या नंतर सुद्धा अनेक आमदार उद्धव ठाकरेंनी निवडून आणले होते. ते सत्तेत सुद्धा भाजपसोबत होते. त्यामुळे कार्यपद्धती जरी वेगळी असली बाळासाहेबांची आणि उद्धव ठाकरेंची, तरी एक पक्ष चालवण्याची ती वेगळी शिस्त, त्यांनी पक्षात शिस्त आणली. एक जशी एक कंपनी चालवतात त्या पद्धतीने ते शिकलेले असल्यामुळे वेगळ्या पद्धतीने ते पक्ष चालवतात. मात्र त्याला यश मिळत गेलं आणि एक विश्वास जो कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करणं गरजेचं होतं, नेत्यांमध्ये, तो कुठेतरी एक प्रामाणिक माणूस म्हणून, एक प्रामाणिक नेता म्हणून जो विश्वास आहे तो कार्यकर्त्यांमध्ये उद्धव ठाकरे कुठेतरी रुजवण्यात म्हणजे यशस्वी ठरले आणि त्यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्ष आता जरी मोठं बंड झालं असलं तरी बाळासाहेबांच्या नंतर सुद्धा आहेत त्या प्रमाणात शिवसेना वाढवण्यात आणि ती टिकवण्यात उद्धव ठाकरेंना यश आलं असं मला वाटतंय. नक्कीच. आता उद्धव ठाकरे यांचं नाव घेतल्यानंतर असं आणि त्यांनी जेव्हा धुरा सांभाळायला सुरुवात केली त्यावेळी खरं तर अनेक संकट शिवसेनेसमोर होती. एक म्हणजे त्या काळानंतर, काही काळानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं. त्यानंतर राज ठाकरे यांनी बंड केलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी खरं तर 2005 मध्ये बाहेर पडले. बाळासाहेब ठाकरे असतानाच त्यांनी बंड केलं होतं. त्यामुळे बंडाची मोठी पार्श्वभूमी शिवसेना पक्षाला आहे, इतिहास आहे बंडाचा. तो नेमका काय होता? नक्की जी म्हणजे शिवसेनेच्या स्थापनेनंतर शिवसेनेला बंड हे नवीन नाही. मग अशी उल्लेख केल्याप्रमाणे 1969 साली मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेचे कधी नाही एवढे 40 नगरसेवक निवडून आले होते. तेव्हा एक नगरसेवक होते भाई शिंगरे म्हणून, आणि भाई शिंगरेंचा एक बंधू म्हणजे त्यांची लालबाग परळमध्ये बंडू शिंगरे त्यांचं नाव होतं आणि लालबाग परळमध्ये एक भाई किंवा दादा म्हणून बंडू शिंगरेंचं नाव होतं. आणि अशात एका ह्याच्या प्रसंगामध्ये काहीतरी तेव्हा रेशन दुकानांचे वस्तूंचे भाव वाढले होते आणि तेव्हा शिवसेना स्टाईलमध्ये रेशन दुकानं फोडायची, कांदे बटाटे लोकांना वाटायचे. अशा ह्याच्यात बंडू शिंगरेंवरती एक आरोप झाला होता की आर्थिक अफरातफर बंडू शिंगरेंनी केली. त्यामुळे भर सभेत बाळासाहेबांनी बंडू शिंगरेंची हकालपट्टी ही शिवसेनेतून केली होती आणि त्याच रागातून लालबाग परळमध्ये बंडू शिंगरेंनी प्रतिशिवसेना स्थापन केली होती. म्हणजे हा शिवसेनेच्या इतिहासातला मला वाटतं पहिला धक्का होता. शिवसेनेला चॅलेंज दिलं, पण बाळासाहेबांच्या प्रभावापुढे बंडू शिंगरेंचं जे शस्त्र होतं ते चाललं नाही, ते तिथेच राहिलं. बाळासाहेबांची शिवसेना मात्र वाढत गेली. त्यानंतर दुसरं मोठं बंड होतं ते 1991 साली छगन भुजबळांनी केलं. खरं तर सुरुवातीच्या शिवसेनेच्या स्थापनेपासून छगन भुजबळ हे बहुजन समाजातला एक मोठा नेता म्हणून शिवसेनेने उभारी घेतला होता. मात्र भुजबळ जशी नारायण राणेंची काही नाराजी होती तशीच छगन भुजबळ सुद्धा काही सुरुवातीच्या काळात नाराज होते. त्यांना असं वाटत होतं की आपल्याला कुठेतरी डावललं जातंय, विरोधी पक्षनेतेपद दिलं नव्हतं, आपल्या जागी मनोहर जोशींना पुढे गेलं जात होतं. या रागातून मला वाटतं भुजबळ 1991 मध्ये 18 आमदारांना घेऊन बाहेर पडले होते. ही गोष्ट कुठे सांगितली जात नाही, म्हणून सुरुवातीचं मोठं सगळ्यात जे बंड होतं ते छगन भुजबळांनी शिवसेनेत केलं. 18 आमदार घेऊन छगन भुजबळ 1991 मध्ये बाहेर पडले होते. मात्र त्यावेळी एवढा दबदबा होता शिवसेनेचा, नारायण राणेंसारखे खंबीर नेते शिवसेनेत होते, त्यामुळे प्रचंड त्रास त्यावेळी भुजबळांना सहन करावा लागला होता. म्हणजे मिलिंद वैद्य तत्कालीन मंत्री होते,
ते तर छगन भुजबळांना लखोबा म्हणायचे आणि त्यावेळी हल्ले सुद्धा दगडफेक झाली होती. हल्ले हे छगन भुजबळांवरती झाले होते. छगन भुजबळानंतर दुसरा जो सगळ्यात मोठा जे बंड होते ते नारायण राणेंचं 2005 मध्ये. मला वाटतं नारायण राणे यांनी 11 आमदार घेऊन शिवसेना सोडली होती आणि ते काँग्रेसमध्ये गेले होते. तेव्हा सुद्धा शिंदेने एवढं मोठं बंड नसलं तरी कुठेतरी त्याचा परिणाम आहे तो कोकणामध्ये शिवसेनेला जाणवला होता. आणि नारायण राणेंच्या बंडांनंतर शेवटचं जे बंड होतं ते घरातलंच म्हणजे भाऊबंदकीतलंच बंड होते. राज ठाकरे शिवसेनेतनं बाहेर पडले होते आणि उभी फूट म्हणू शकतो शिवसेनेतनं ती पडली होती. मला वाटतं त्याचंच कुठेतरी बाळासाहेबांना लागलं होतं. मोठी फूट शिवसेनेला राज ठाकरेंच्या रूपात एक म्हणजे बाळासाहेबांची जी शैली होती तशी शैली राज ठाकरेंकडे होती आणि एक मोठा नेता घरातलाच शिवसेनेत बाहेर पडला. अशा प्रकारे जरी बघायला गेलं तर 69 पासून ते 2005 नंतर राणे किंवा राज ठाकरे असतील अशा प्रकारे बंडाचा सामना शिवसेनेला करावा लागला. आणि मात्र त्या बंडात सुद्धा शिवसेना कुठेतरी उभारली, शिवसेनेने घेतली आणि शिवसेना आहे तशी टिकून राहिली. कायम असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेना कुठेतरी मवाळ झाली असं कायम बोललं जातं. नेमकं काय आहे, काय वास्तव आहे? नक्की जी बाळासाहेबांची भाषा होती ती आक्रमक भाषा होती. म्हणजे जेव्हा बाबरी मशीद पाडली गेली तेव्हा बाळासाहेबांनी ते खुल्यापणे सांगितलं होतं की हो माझ्या शिवसैनिकांनी ती बाबरी पाडली. म्हणजे स्पष्ट भूमिका मांडणे, एक घाव दोन तुकडे करणे. मात्र उद्धव ठाकरे हे कुठेतरी संयमी आहेत. त्यांच्याकडे बाळासाहेबांसारखी प्रभावी भाषणशैली नाही. मात्र जे बोलतात ते आता सर्वसामान्यांच्या असं मनातलं बोलतात. म्हणजे असं ते असं म्हणतात की मी तुमच्या घरातलंच आहे. त्यांची जी भाषा आहे ती एक कॉमन पीपल असेल, सर्वसामान्य माणसं असेल त्यामुळे आहे. आणि शिवसैनिकांना सांभाळून घेण्याचं जे स्किल आहे म्हणजे शाखा प्रमुखापासून ते नगरसेवकापर्यंत, आमदारांपर्यंत एक वेगळी हातोडी आहे. म्हणजे बाळासाहेबांची हातोडी वेगळी आहे. बाळासाहेब बऱ्याच वेळा नेत्यांवरती रागवायचे सुद्धा, पण ते त्याच्या अगदी विरोध म्हणजे अपोजिट यांचा उद्धव ठाकरेंचा स्वभाव आहे. मगाशी मी म्हटलं तसं एक मॅनेजमेंट कंपनी कशी चालवतात, काय डिसिप्लिन पाहिजेत, काय शिस्त आणली पाहिजे कार्यकर्त्यांमध्ये, आर्थिक व्यवहार कसे असले पाहिजेत, या सगळे ज्या गोष्टी आहेत त्या उद्धव ठाकरे कोणाचं तरी मार्गदर्शन घेऊन सगळ्यांची चर्चा मसलत करून चालवतात. त्यामुळे ती पद्धत जरी आक्रमक नसली उद्धव ठाकरेंची तरी पक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वात कुठेतरी पुढे जाताना दिसतोय किंवा खूप एकदम सेटबॅक बसला असंही वाटत नाही पक्षाला. आहे त्याप्रमाणे उद्धव ठाकरे पक्ष पुढे घेऊन जात आहेत. पण या सगळ्यामध्ये एक बंड कायम चर्चेत आलं आणि त्याची देशभरात चर्चा झाली, ते म्हणजे एकनाथ शिंदे यांचं. एकनाथ शिंदे हे कायमच मातोश्रीच्या जवळचे होते. अगदी बाळासाहेब ठाकरे असल्यापासून ते एकनिष्ठ असल्याचं बोललं जात होतं. मग या एकनिष्ठ शिवसैनिकांनी जेव्हा बंड केलं त्यावेळी मात्र त्याची मोठी चर्चा झाली आणि त्याचा मोठा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवसेनेच्या इतिहासातलं आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं बंड म्हणून या बंडाकडे पाहिलं जातं आणि यामुळे 2 गट पाडले गेले. अगदी त्याची कोर्ट कचेरीत या सगळ्या लढाया लढल्या गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर एकंदरीत या बंडाकडे आपण कसं पाहताय आणि या बंडाविषयी काय सांगाल? नक्कीच वेली सगळ्यात म्हणजे शिवसेना आपण अगोदरच्या सगळ्या बंडांबद्दल बोललोय, पण एकनाथ शिंदेचं जे बंड होतं ते मोठं होतं. मला वाटतं जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते तेव्हा मला वाटतं जे महाविकास आघाडीच्या नेत्यांशी बोलल्यानंतर मला वाटतं उद्धव ठाकरेंनी त्यावेळी ते स्वतः बोलले होते की एकनाथ शिंदे ते प्रमुख दावेदार होते. मला वाटतं राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या नेत्यांची त्याला मान्यता नव्हती. त्यामुळे एवढी जवळीक होती ती उद्धव ठाकरे कुटुंबियांशी एकनाथ शिंदेंची होती. म्हणजे स्वर्गीय आनंद दिघेंच्या तालमीत वाढलेले एकनाथ शिंदे म्हणजे शाखा प्रमुख ते नगरसेवक ते आता मुख्यमंत्री असा एक सामान्य कार्यकर्ता एकनाथ शिंदेंच्या रूपाने जो होता तो थेट शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री पदापर्यंत गेला. म्हणजे जसं नारायण राणे जे शाखा प्रमुख होते ते थेट शाखा प्रमुख पदापासून ते मुख्यमंत्री झालेत, तसाच जो प्रवास होता तो मला वाटतं एकनाथ शिंदेंचा होता. अतिशय घरोब्याचे संबंध होते. मला वाटतं यात उद्धव ठाकरेंच्या आजारपणात कुठेतरी ते असं उद्धव ठाकरे म्हणत होते आजारपणाचा माझा फायदा घेऊन कुठेतरी आणि आर्थिक आमिष दाखवून असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला की आर्थिक आमिष दाखवून आमचे आमदार फोडले. आणि हा खरं तर सगळ्यात मोठा बंड होता शिवसेनेच्या इतिहासातला आणि 40 आमदार तर बाहेर गेलेत. यासोबतच शिवसेनेला उभी फूट पडली. म्हणजे जे स्थापनेपासून जे चिन्ह होतं शिवसेनेचं धनुष्यबाण ते आणि नाव शिंदे गटाला मला एवढं मोठं हे बंड होतं आणि त्याचा कुठेतरी मोठा फटका तो भविष्यात कसा भरून येतो की काय माहीत नाही, पण मोठा फटका या बंडाच्या रूपानं शिवसेनेला बसलाय.
मात्र हे घडत असताना आता उद्धव ठाकरेंचा जो राष्ट्रवादी किंवा काँग्रेस बरोबर त्यांनी जी युती आघाडी तयार केली आणि महाविकास आघाडी असं याला नाव ठेवलं गेलं, हा उद्धव ठाकरे यांचा निर्णय चुकला का असं वाटते का? हा निर्णय चुकला असं म्हणता येणार नाही की वारंवार जेव्हा सत्तेत शिवसेना भाजपा होती तेव्हा कुठेतरी शिवसेनेच्या मंत्र्यांना किंवा शिवसेनेला दुय्यम लेखलं जात होतं असा सातत्याने तक्रार उद्धव ठाकरेकडे यांच्याकडे त्यांचे मंत्री करत होते. म्हणजे जेव्हा एखादा पक्ष, जेव्हा राजकीय पक्ष, दोन राजकीय पक्ष तर त्या प्रत्येक पक्षाला आपण वाढावं हीच त्यांची भावना असते आणि अशा भावनेतनं कुठेतरी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला वाटत होतं की आपल्याला कुठेतरी कमी लेखतायत आणि आपल्याला संपवायचा प्रयत्न केला जातो असा आरोप सातत्याने उद्धव ठाकरे करत होते आणि त्यांच्या मनात ती होती, अशी कार्यकर्त्यांची सुद्धा भावना होती. अनेक वेळा त्या मंत्र्यांनी बोलून सुद्धा दाखवलं होतं की आम्ही राजीनामे खिशात घेऊन वगैरे आहोत, आपल्याला वागणुकी दुय्यम मिळते. हा राग कुठेतरी मला वाटतं उद्धव ठाकरेंच्या मनात असेल. म्हणजे आपल्याला म्हणजे सुरुवातीला आपण मोठा भाऊ होतो सुरुवातीच्या काळात ह्याच्यात, नंतर भाजपा आपल्याला वरचढ होत गेली, ही कुठेतरी सहन होत नसेल उद्धव ठाकरेंना आणि ह्या सगळ्या रागातनंच याचा जो हा राग कुठेतरी महाविकास आघाडीच्या रूपाने आला असेल आणि कुठेतरी महाविकास आघाडी झाली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले असं मला वाटतंय. नक्कीच, पण मुख्यमंत्री पदावरून सुद्धा त्यांना पायउतार व्हावं लागलं. तो भावनिक क्षण होता आणि त्यांनी फेसबुक लाईव्हच्याच माध्यमातून खरं तर त्यावेळी सांगितलं की आपण आता मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतोय आणि त्यानंतर अनेक घडामोडी घडल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. कोर्टात ही लढाई गेली होती आणि कोर्टानं सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडचं जे पक्ष होता, चिन्ह होतं, ते सगळं एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवलंय. त्यामुळे आता 2 उभे गट पडलेले आहेत. पण या सगळ्याचा तोटा जो आहे तो फक्त शिवसेनेला आता होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आगामी काळात याचे पडसाद उमटताना पाहायला मिळणार आहेत. या सगळ्या मुद्द्यांवर आपण बोलणार आहोत. पण काही जुने शिवसैनिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत आणि त्यांनी या बंडाविषयी, त्याबरोबर बाळासाहेब यांच्याविषयी काही आठवणी सांगितल्या आहेत. ते शिवसैनिक आपण त्यांच्या प्रतिक्रिया पाहूया. गेल्या वर्षी याच दिवशी शिवसेनेची 2 शकलं झाली. अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने दुर्दैवी असा हा निर्णय होता. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे त्या काळामध्ये मुख्यमंत्री यांचं निवासस्थान, वर्षा निवासस्थान सोडून बाहेर पडून जात असताना संपूर्ण मुंबई स्तब्ध झाली होती आणि तुम्ही बघितलं कसं वातावरण होतं ते. बाळासाहेब जर असले असते तर अशी या पद्धतीचं हिंमत कोणाची झाली नसती. बाळासाहेबांनी बाळासाहेब असतील, प्रबोधनकर ठाकरे असतील आणि शिवसेनेचे 13 नेते यांनी ही शिवसेना मोठी केली होती. एक भावनिक या ठिकाणी नातं, संघर्ष आणि नातं असं एकत्र गुंतलं गेलं होतं. परंतु गेल्या वर्षीपासून जे घडलंय आणि फुटीरवाद्याने स्वतंत्र गट करून आज माझी शिवसेना म्हणून सांगतायत. हे जे आज माझी शिवसेना म्हणून सांगतायत ते त्या काळामध्ये कुठे होते. परंतु सत्तेच्या लालसेपोटी यांनी हे जी शकलं गेली हे कधी मोठे होणार नाहीत. परंतु उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली शिवसेना ही कायम महाराष्ट्राला मार्गदर्शक ठरेल आणि शिवसेना मार्गदर्शक ठरेल आणि शिवसेनेला भविष्यामध्ये चांगलं स्थान या महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक आणि महाराष्ट्रातील जनता देईल. त्याचं एकमेव कारण की कोविडच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम कोणतेही गाजावाजा न करता शांततेने त्यांनी काम केलं आणि संपूर्ण ज्यावेळी रँकिंग मिळत होती ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना मिळत होती. आणि ते सांगत असताना आपल्या घरातील कोणतरी एखादी व्यक्ती आपल्याला समजून सांगते, बाहेर पडू नका, हे करा, ते करा, ते करू नका, ते करा, आपल्याला शासन म्हणून आम्ही सगळी मदत करतोय, हे जे सांगण्याची त्यांची जी पद्धत होती ती प्रत्येक सामान्य नागरिकाला भावत होती. आणि म्हणूनच त्यांच्या सोबत सामान्य जनता आणि सामान्य नागरिक, शिवसैनिक तर आहेतच, परंतु जो मूळ शिवसेनेचा गाव आहे, जुना शिवसैनिक, तो अत्यंत अशा अवस्थेमध्ये आहे की हे जे झालंय ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून उद्याच्या निवडणुकी जरी लागल्या तरी महाराष्ट्राला एक वेगळं चित्र या ठिकाणी बघायला मिळेल. मुळात बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना ही सर्वसामान्य लोकांना न्याय मिळण्यासाठी, विशेषतः मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली. आणि ही स्थापना करतेवेळी साहेबांनी 80% समाजकार्यांनी 20% राजकारण हा हेतू सर्व कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना समजून सांगितला
व लोकांची सर्वसामान्य तळातली कामं कशी होतील ती कामं शिवसैनिकांनी करून घेतली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला पर्यायाने देशाला न्याय मिळाला ह्या मताचाही मी आहे. आणि सर्वसामान्यांची काम करतेवेळी नोकरी असो, व्यवसाय असो, सत्ता असो, प्रत्येक ठिकाणी मराठी माणसाला न्याय मिळण्याचं काम बाळासाहेबांच्या आदेशाने आणि शिवसैनिकांच्या कामामुळे घडलं. 90 साली बाळासाहेब ज्यावेळी कणकवलीमध्ये आले त्यावेळी आमदारकीची निवडणूक लागली होती आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब स्वतः कणकवलीमध्ये आले. त्यावेळी बाळासाहेबांना जवळून भेटण्याचा योगायोग आला. तसा प्रसंग अनेक आमच्या आयुष्यात झाला. बाळासाहेबांना जवळून पाहण्याचा, त्यांचा आशीर्वाद घेण्याचा प्रसंग फार मोठ्या प्रमाणात आला. आणि त्यावेळी सत्ता विरोधी पक्षाची होती. त्यांनी आम्हाला जो कानमंत्र दिला, सर्वसामान्यांचं काम करण्यासाठी तुम्ही लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि बाळासाहेबांचा आदेश मानून आम्ही सर्वसामान्यांची काम करून 90 नंतर जी सत्ता आली त्या सत्तेचं सर्वसामान्यांना फार मोठ्या प्रमाणात उपयोग झाला. सर्व लोकांना न्याय मिळाला. आणि बाळासाहेबांनी ज्यावेळी आम्हाला आदेश दिले त्या प्रकारचं काम आमच्या हातून घडत होतं. बाळासाहेबांनी आदेश द्यायचा आणि लोकांचे प्रश्न सोडवायचा, लोकांचा अन्याय दूर करायचं, एवढंच काम आम्हाला शिवसैनिकांना जमत होतं. आता शिवसेनेचे 2 गट जरी झाले तरी इतिहासात अशी नोंद आहे, भोसल्यांचं स्वराज्य आणि ठाकरेंची शिवसेना हे जी काय परंपरा ती कायम राहील. कारण भोसल्यांचे स्वराज्य जे होतं आणि ते स्वराज्य भोसल्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी केलं, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी केलं. तसंच बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना ही अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी केलं. त्यामुळे स्वराज्य हे भोसल्यांचं आणि येणाऱ्या भोसल्यांचं होतं आणि ही शिवसेना ही ठाकरेंचं आणि ठाकरेंच्या भोसल्यांचीच राहणार. आणि कोणी किती 2 गट झाले तरी त्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम ह्या शिवसेनेवरती बाळासाहेबांच्या होणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी सर्वसामान्य शिवसैनिक उभे राहतील. ज्याप्रमाणे ते आदेश देतील आणि साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सर्व काही काम करू आणि पूर्वी होती तशी शिवसेना परत उभी राहील यात मला शंका नाही. बाळासाहेबांचा आणि छत्रपतींचा आपण जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे हे सर्वसामान्यांचे आदरणीय आदरस्थान होते, युगपुरुष होते. कारण त्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवतेवेळी कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्याची ताकद स्वतः आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केली, म्हणून ते दोघेही अजरामर झाले. तर ही प्रतिक्रिया होती काही सामान्य शिवसैनिकांची, कट्टर शिवसैनिकांची. यात बबन साळगावकरचे सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम भूषवलं होतं. मात्र सुरुवातीला ते शिवसेना पक्षात होते आणि तिथपासून त्यांचा हा राजकारणातला प्रवास आपण पाहिला. त्यांनी तो सुद्धा सांगितला आणि काही आठवणी सुद्धा सांगितलेत. त्यात अनिल हळदिवे जे शिवसैनिक होते त्यांनी असं सांगितलं की भोसलेंचं स्वराज्य आणि ठाकरेंची शिवसेना हे कायम राहणार आहे आणि तो त्यांनी विश्वास सुद्धा आपल्या मनातला व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही फेसबुकवर एक पोस्ट टाकली होती की तुमच्या मनातील शिवसेना कोणती, यावर अनेकांनी अशी प्रतिक्रिया दिली, ती पाहूया. त्यानंतर संदीप सातार्डेकर असं म्हणतात उद्धव साहेब ठाकरेंची शिवसेना आमच्या मनात आहे. अशफाक कुडाळकर असं म्हणतात की उद्धव ठाकरेंची शिवसेना. दिलीप धुमाळ सुद्धा ठाकरे बँड म्हणतायत. रजत राऊत म्हणतायत उद्धव ठाकरे. प्रल्हाद साठे म्हणतायत उद्धव ठाकरेंची शिवसेना. विजय सोनार उद्धव ठाकरेंची शिवसेना. त्याचबरोबर दैवेश कुडू हे सुद्धा त्यांचा पाठिंबा उद्धव ठाकरेंना आहे. प्रकाश कुलकर्णींचा सुद्धा उद्धव ठाकरेंना पाठिंबा आहे. संकेत कोठमिरे यांचा सुद्धा उद्धव ठाकरेंना पाठिंबा आहे. त्यानंतर हरीश पाटणकर असं म्हणतात ज्यांच्या तोंडी शिवराळ टोमण्यांची भाषा नसेल आणि जे जनतेत फिरून जनसंपर्कात राहून काम करतील त्यांची शिवसेना आमच्या मनात आहे. हरेश नाईकांचा उद्धव ठाकरेंना पाठिंबा आहे. त्याचबरोबर गोपाळ नाईक असं म्हणतायत की जी कुठे झुकली नाही, ताट कण्यानं वावरली ती शिवसेना आमच्या मनात आहे. सुषमा सावंत असं म्हणतायत की उद्धव ठाकरेंना आमचा पाठिंबा आहे. महादेव पाठक, होडेकर आणि रुपेश तुळसकर, संतोष गुरव, त्याचबरोबर मिलिंद शिवलकर आणि या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंना आपला पाठिंबा दिलेला आहे. तर राजेंद्र पवार असं म्हणतात की संजय राऊत नसलेली शिवसेना यांचा आपल्याला पाठिंबा आहे. मात्र जर आपण पाहिलं की 2 गट पडलेत
शिंदे गट आणि दुसरा ठाकरे गट असे दोन गट हे शिवसेनेचे पडले. मात्र निवडणूक आयोगानं चिन्ह आणि पक्ष हे शिंदेंकडे सोपवलेलं आहे. त्यामुळे शिंदेंच्या नेतृत्वातील आता शिवसेना नेमकी कशी पुढे जाणार आहे आणि त्याचं अस्तित्व काय असणार आहे हे आपल्याला पाहायला हवंय. खरं तर आता दोघांची अस्तित्वाची लढाई निर्माण झालेली आहे. आता शिवसेना म्हणजे शिंदे गट जो आहे तो भाजप बरोबर गेलेला आहे आणि भाजप आणि शिवसेना अशा पद्धतीची युती आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे ठाकरे गट हा अजूनही महाविकास आघाडीत आहेत आणि 2024 च्या निवडणुकींचा प्रचार असेल, प्रसार असेल आणि त्याची रणनीती आतापासून आखण्यात सुरुवात झालेली आहे. त्याचं रणशिंग हे आतापासूनच फुंकलेलं आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतंय. त्यामुळे अस्तित्वाची लढाई ही 2024 मध्ये या दोघांचीही ठरणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. याविषयी एकंदरीत काय सांगाल? नक्कीच होईल. खरं तर शिंदेसाठी आणि उद्धव ठाकरेंसाठी ही मोठी अस्तित्वाची लढाई आहे. शिंदेंच्या बाजूने भाजप आहे, तर उद्धव ठाकरेंच्या बाजूने महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आहे. एकंदरीत फुटीनंतर जर जनमत बघितलं तर शिंदेंसोबत भाजपसारखा मोठा राष्ट्रीय पक्ष आहेत, प्रचंड पैसा आहे. मात्र उद्धव ठाकरेंकडे तसं काही नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी त्यांचे नवे मित्र आहेत. मात्र एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण बघितलं, जेव्हा सामान्यांच्या जेव्हा चर्चा चालतात तेव्हा कुठेतरी भावनिक जो फायदा होताना दिसतोय भावनिक मुद्द्याचा, तो कुठेतरी मला वाटतं उद्धव ठाकरेंच्या बाजूने दिसतंय. म्हणजे त्यांचा काही शिवसेनेशी संबंधही नव्हता, म्हणजे राजकारणात नव्हते असे काही लोक आहेत, असे तरुण आहेत, ते नेहमी बोलताना उद्धव ठाकरेंबरोबर जे झालं ते चुकीचं झालं अशा भावनेतनं बोलतात. त्यामुळे मला वाटतं इलेक्शन आता झालं तर त्याचा फायदा मला वाटतं जास्तीत जास्त हा कुठेतरी उद्धव ठाकरे यांना होताना दिसून येतो. की बाळासाहेबांचे ते सुपुत्र होते आणि एकंदरीत कोविडमध्ये त्यांनी अतिशय शांत राहून जे काम केलं होतं आणि कोविड काळात चांगले मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं जे रँकिंग येत होतं, मला वाटतं ते पहिल्या 5 मध्ये नेहमी उद्धव ठाकरे दिसत होते. कुठेही कोणताही गाजावाजा न करता परिस्थिती हँडल करत होते आणि ह्या सगळ्या परिस्थितीमुळे एकंदरीत मराठी माणूस म्हणून एक ज्याचा राजकारणाचा संबंध असलेला जे कट्टर शिवसैनिक आहेत ते उद्धव ठाकरेंसोबत आहेत. मात्र ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही अशी लोकंसुद्धा आज उद्धव ठाकरेंच्या बाजूने बोलतात. त्यामुळे भावनिक जो फायदा एखाद्या घटनेचा भावनिक फायदा आहे जो कोणाला होणार असेल तर मला वाटतं हा उद्धव ठाकरेंना एकंदरीत भविष्यात होईल. आणि उद्धव ठाकरे आता ज्या जोमात महाराष्ट्र पिंजून काढतायत, त्यांचा सुपुत्र आदित्य ठाकरे एकंदरीत दुसरा मुलगाही मला वाटतं प्रचारात उतरतो. त्यामुळे कुठेतरी आणि जे 10-10 लोक खासदार असतील आणि आमदार असतील या कमी लोकांना घेऊन सुद्धा उद्धव ठाकरे ज्या सभा घेत आहेत त्या सभांना मिळालेली जी तुफान गर्दी होते ते पाहून मला वाटतं कुठेतरी उद्धव ठाकरे यांचं पारडं कुठेतरी जड दिसतं. एकंदरीत भावनेच्या या सगळ्या लाटेचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल असं मला वाटतंय. नक्कीच भगवानजी, धन्यवाद. तुम्ही आम्हाला महत्त्वाची माहिती या निमित्तानं दिलेली आहे. पण आता पाहिलं तर तिथं शिवसेना म्हणजे शिंदे गटाची सभा सुरू झालेली आहे. वर्धापन दिन सोहळा तिथं सुरू झालेला आहे. खरं तर एक पक्ष शिवसेना, मात्र आता 2 वर्धापन दिन होताना आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे शिंदे गट अर्थात शिवसेनेचा आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे गट यांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन होतोय. 7 वाजल्यापासून त्यांची सभा सुरू होणार होती. आता काही वेळात भाषणं देखील सुरू झालेली आहेत. शिवसेना म्हणजे शिंदे गटाची भाषणं सुरू झालेली आहेत. तर दुसरीकडे 8 वाजता उद्धव ठाकरे गटाची आता सभा होणार आहे, म्हणजे वर्धापन दिन सोहळा होणार आहे. या 2 वर्धापन दिन सोहळा असला तरी या निमित्तानं दोन्ही गट शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता हे शक्ती प्रदर्शन त्यामुळे कोण कोणावर भारी पडणार हे काही काळ स्पष्ट होणार आहे. मात्र वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिंदे गट ठाकरेंना पुन्हा एकदा कोंडीत पकडणार का, त्यांच्यावर आता कुठला नवीन डाव टाकणार हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार, उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याची सुद्धा उत्सुकता वाढलेली आहे. आता इथंच थांबतो. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण सात लाईव्हवर पाहता येणार आहेत. धन्यवाद.